तर बघा, आपण मागील लेक्चरमध्ये पाहिलं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1919 मॉन्टेग्यू ट्रान्सफर रिफॉर्म. तर त्यापुढील एक महत्त्वाचा मोस्ट इम्पॉर्टंट ॲक्ट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935. हा डिटेल ॲक्ट आहे. आता ह्याची पार्श्वभूमी काय आहे बघा. याची पार्श्वभूमी आत्ताच बघितली होती आपण. पाठीमागील लेक्चरमध्ये बघितली होती की मुदिमल कमिटी तर बघा, मुदिमल कमिटी होती 1924, सायमन कमिशन 1927 आणि 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्या होत्या 1930 ते 32 दरम्यान. या तिन्ही मिळून आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 यामध्ये त्याचं रूपांतर झालं. तर आता पुढील गोष्ट बघूया आपण. द ॲक्ट मार्क अ सेकंड माइलस्टोन टुवर्ड्स कम्प्लिटली रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट इंडिया. आता बघा, सेकंड माइलस्टोन होतं, कारण पहिलं माइलस्टोन काय होतं बघा, आपण आता इथंच बघितलं. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1919 मॉन्टेग्यू ट्रान्सफर ॲक्ट फर्स्ट माइलस्टोन होता. इथून सुरुवात झाली. मॉन्टफोर्डनं 1917ला स्टेटमेंट दिलं की आम्ही रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट देण्यासाठीच आहेत आणि आम्ही स्टेप वाईज ग्रॅज्युअल रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट देऊ, हळूहळू स्टेप वाईज देऊ असं म्हटलं होतं. कारण त्याची पार्श्वभूमी होती होम रूल मुवमेंट 1915 ते 16 दरम्यान. ॲनी बेझंट, लोकमान्य टिळक. आपण 1919च्या ॲक्टमध्ये डिटेल पाहिलेलं आहे. 1935 हा सेकंड माइलस्टोन म्हटला जातो. 1935च्या ॲक्टची पार्श्वभूमी आत्ताच बघितली आपण. मुदिमल कमिटी 1924, सायमन कमिशन 1927, 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स आणि त्याच्या दरम्यानच सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट, सविनय कायदेभंग हा 1930ला चालू केला होता. आपण काहीतरी मुवमेंट चालू केली तरच ब्रिटिश आपल्याला काहीतरी देत होते. म्हणजे आपण काहीतरी ॲक्शन चालू केली तरच आपल्याला काय भेटत होते. म्हणजे 1940ला आपण इंडिव्हिज्युअल सत्याग्रह केला, 1942ला क्रिप्स मिशन आणली, 1942ला क्विट इंडिया मुवमेंट आणले. त्यानंतर बऱ्यापैकी रिफॉर्म ब्रिटिशांनी आपल्यापुढे म्हणजे देण्यास भाग पडले. ब्रिटिश लोक काहीतरी आपण आंदोलन केल्याशिवाय, काहीतरी हातपाय हलवल्याशिवाय ते देत नव्हते, हे खरं आहे. आता बघा, इट वॉज लेंथी अँड डिटेल डॉक्युमेंट हॅव्हिंग 321 सेक्शन्स आणि 10 शेड्यूल. एवढं मोठं लेंथ इन डिटेल डॉक्युमेंट होतं. 321 सेक्शन आणि 10 शेड्यूल होते. आत्ता सध्या आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये 12 शेड्यूल आहेत आणि 395च्या वर आर्टिकल आहेत. तर आता ह्या ॲक्टचे फीचर बघा. आता आपण ॲक्टचे फीचर बघायच्या अगोदर बघूया, कारण का आपल्या कॉन्स्टिट्यूशनचा काही पार्ट आहे ना, तो असा घेतलेला आहे बघा. फिलॉसॉफिकल पार्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन आपण घेतलेला आहे. फंडामेंटल राईट्स USA कडून घेतलेला आहे. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी DPSP आयरिश कॉन्स्टिट्यूशनकडून. पॉलिटिकल पार्ट हा ब्रिटनकडून घेतलेला आहे किंवा ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशनकडून. आणि स्ट्रक्चरल पार्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 घेतलेला आहे, जो ॲक्ट आपण सुरुवात केला आहे. काय काय घेतलं आहे बघा. फेडरल स्कीम घेतली आहे, जसे ऑल इंडिया फेडरेशन 1935च्या ॲक्टची स्कीम आहे. ऑफिस ऑफ गव्हर्नर येथूनच घेतलेला आहे. ज्युडिशरी, पब्लिक सर्व्हिस कमिशन, इमर्जन्सी प्रोव्हिजन आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिटेल्स ह्या 1935च्या ॲक्टने घेतलेल्या आहेत. आता बघा, जवाहरलाल नेहरू मेन्शन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 ॲज अ चार्टर ऑफ स्लेव्हरी और बॉन्डेज. हे गुलामगिरीचं चार्टर आहे, सनद आहे, गुलामगिरीची सनद आहे, असं निगेटिव्हली कमेंट केली आहे जवाहरलाल नेहरूंनी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935ला. इट कम्पेअर इट विथ अ मशीन विथ ऑल ब्रेक्स नो इंजिन. मशीन आहे ज्याला सगळे ब्रेक वगैरे आहेत पण इंजिनच नाही, असं जवाहरलाल नेहरूंनी कंपॅरिझन केलेलं आहे. कशाचं? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935चं. आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935चे फीचर्स, सिग्निफिकंट फीचर बघत आहोत आपण. आता बघा, इट प्रोव्हाइडेड फॉर इस्टॅब्लिशमेंट ऑफ ऑल इंडिया फेडरेशन. तर ऑल इंडिया फेडरेशन असाय पाहिजे असे डिमांड केली, लक्षात ठेवा. ऑल इंडिया फेडरेशन consisting of provinces and princely state as units. The act divided the power between center and units in terms of 3 lists. Federal list for center with 59 items, provincial list for provinces 24 subjects and concurrent list 36 subjects. Residual power were given to the viceroy. However, the federation never came into being as the princely state did not join. तर हे ऑल इंडिया फेडरेशनची डिमांड केली होती. ऑल इंडिया फेडरेशन प्रोव्हिन्सेस असेल आणि प्रिन्सली स्टेट असेल,
पण ते काय होऊ शकलं नाही, कारण प्रिन्सली स्टेट जॉईनच केलं नाही. 1935च्या ॲक्टने काय केलं, फेडरल सेंट्रल लिस्ट, प्रोव्हिन्शियल लिस्ट आणि कॉन्करंट लिस्ट, जे दोन्ही बोथ सेंट्रल आणि प्रोव्हिन्सेस कायदा करू शकतो अशी कॉन्करंट लिस्ट, ही अशी गोष्ट आहे. आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिस्ट घेतलेल्या आहेत त्या ह्या 1935च्या ॲक्टनं इन्स्पायर झालेल्या आहेत. कॉन्करंट लिस्ट असो, हे आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेले आहे. कॉन्करंट लिस्ट लक्षात ठेवा, जॉईंट सेटिंग कॉन्करंट लिस्ट ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे. तर बघा आता यांनी काय केलं होतं, फेडरल सेंट्रल लिस्टचं सब्जेक्टचं इथं बायकॅमलिझम ॲट सेंटर आणलं 1935च्या ॲक्टनं, आणि त्याचं ट्रान्सपोर्ट सब्जेक्ट आणि रिझर्व्ह सब्जेक्ट असं विभाजन केलं होतं. जसं 1919च्या ॲक्टनं प्रोव्हिन्सेस सब्जेक्टचं ट्रान्सपोर्ट सब्जेक्ट आणि रिझर्व्ह सब्जेक्ट असं विभाजन केलं होतं. आता बघा आपण लिस्टच्या बाबतीत 1919च्या ॲक्टमध्ये डिटेल पाहिलेले आहेत. लिस्ट, पूर्ण लिस्ट आणि प्रेझेंटली कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय लिस्ट आहेत ते डिटेल पाहिलेले आहेत. आता पुढे बघा, इट abolished diarchy in the provinces and introduced provincial autonomy in its place. तर 1935च्या ॲक्टने काय केलं, ॲबॉल्युशन इन द डायरकी ॲट प्रोव्हिन्स ही बंद केली, ती डायरकी ॲट सेंटरला आणली आणि सेंटरच्या सब्जेक्टचं विभाजन ट्रान्सपोर्ट सब्जेक्ट आणि रिझर्व्ह सब्जेक्ट करण्यात आलं आणि प्रोव्हिन्सेसला प्रोव्हिन्शियल ॲटोनॉमी देण्यात आली. द प्रोव्हिन्सेस वेर अलाउड टू ॲक्ट ॲज ऑटोनॉमस युनिट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन इन देअर डिफाईन्ड स्पेअर. Moreover, this act introduced responsible government in the provinces, that is, the governor was required to act with the advice of ministers responsible to the provincial legislature. तर अशा प्रकारे रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट आणण्याचा प्रयत्न केला प्रोव्हिन्सेसमध्ये, आणि प्रोव्हिन्सेसमध्ये काय करण्यात आलं तर गव्हर्नर मिनिस्टरच्या ॲडवाईसनं प्रोव्हिन्शियल लेजिस्लेचरमध्ये ॲक्ट करेल. दिस केम इन टू इफेक्ट इन 1934 आणि वॉज डिसकंटिन्यूड इन 1939. 2 वर्षात तर ते खतम करण्यात आलं. आता बघा इथे थोडक्यात काय केलं, 1935च्या ॲक्टने काय केलं, ॲबॉलिश डायरकी ॲट प्रोव्हिन्स. डायरकी ॲट प्रोव्हिन्स दुहेरी शासन व्यवस्था प्रोव्हिन्सेसमधली बंद केली. ती स्टार्टेड कुठं केली, प्रोव्हिन्सेस डायरकी ॲट सेंटरला स्टार्ट केली. प्रोव्हिन्शियल ॲटोनॉमी देण्यात आली, रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट देण्यात आले प्रोव्हिन्सेसला 1935च्या ॲक्टनं. आता बघा, इट प्रोव्हाइडेड फॉर द अडॉप्शन ऑफ डायरकी ॲट सेंटर. कॉन्सिक्वेंटली द फेडरल सब्जेक्ट वेअर डिवायडेड इंटू रिझर्व्ह सब्जेक्ट अँड ट्रान्सफर सब्जेक्ट. हाऊएव्हर दिस प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट डिड नॉट केम इन टू ऑपरेशन ॲट ऑल. तर अशा प्रकारची प्रोव्हिजन काय आली नाही, होऊ शकली नाही. आता बघा आपण एक चार्ट पाहिला होता. तर बघा 1919ला काय केलं होतं, डायरकी ॲट प्रोव्हिन्सेस आणली होती, त्याचं ट्रान्सपोर्ट सब्जेक्ट आणि रिझर्व्ह सब्जेक्ट करण्यात आलं होतं 1919च्या ॲक्टनं, मॉन्टेग्यू चेम्सफोर्डनं. ते काय करण्यात आलं, परत डायरकी ॲट सेंटरला आणली, दुहेरी शासन व्यवस्था सेंटरला, त्याचं ट्रान्सपोर्ट सब्जेक्ट रिझर्व्ह सब्जेक्ट असं करण्यात आलं. बायकॅमेलिझम द्विगृही संसद, बायकॅमेलिझम लोकसभा राज्यसभा त्याप्रमाणे सेंट्रल आणली होती 1919च्या ॲक्टनं. तर 1935च्या ॲक्टनं बायकॅमेलिझम ॲट प्रोव्हिन्सेस आणली, दुहेरी लोकसभा राज्यसभा तसंच विधानसभा विधान परिषद हे प्रोव्हिन्सेसला आणलं 1935च्या ॲक्टनं, आणि प्रोव्हिन्शियल ॲटोनॉमी देण्यात आली. लक्षात ठेवा, हे कम्पॅरेटिव्हली चांगलं लक्षात राहतंय. आता बघा, इट इंट्रोड्यूस्ड बायकॅमेलिझम इन 6 आउट ऑफ 11 प्रोव्हिन्सेस. आत्ता जर बघितलं आपण 1935च्या ॲक्टनं बायकॅमेलिझम ॲट प्रोव्हिन्सेस आणलं, द्विगृही संसद लोकसभा राज्यसभा याप्रमाणेच विधानसभा विधान परिषद ही 11पैकी 6 प्रोव्हिन्सेसमध्ये आणले. Thus, the legislature of Bengal, Bombay, Madras, Bihar, Assam and United Province were made bicameral consisting of Legislative Council, Upper House and Legislative Assembly, Lower House. However, many restrictions were placed on them. तर असं क्वेश्चन विचारू शकतात की कोणत्या ॲक्टनं बेंगाल, बॉम्बे, मद्रास, बिहार, आसाम आणि युनायटेड प्रोव्हिन्सला द्विगृही संसद आणण्यात आली. कुठल्या, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935नं या 6 प्रोव्हिन्सेसमध्ये बेंगाल, बॉम्बे, मद्रास, बिहार आणि आसाम आणि युनायटेड प्रोव्हिन्स इथं लोअर हाऊस आणि अप्पर हाऊस आणण्यात आले.
It further extended the principle of communal representation by providing separate electrode for depressed classes, scheduled caste, women, labor, workers. आता आपण पाठीमागच बघितलं होतं. आता आपल्याला लक्षात राहायला पाहिजे ही गोष्ट की काय करण्यात आली बघा. कम्युनल रिप्रेझेंटेशन आहे ना, त्यांनी कन्सिस्टंटली वाढवत चाललेलं आहे. 1909ला काय केलं, तर 1909ला मॉर्ले मिंटो रिफॉर्ममध्ये मुस्लिमांना पहिल्यांदा कम्युनल रिप्रेझेंटेशन देण्यात आलं. म्हणून तर मिंटोला फादर ऑफ कम्युनल इलेक्ट्रोड म्हटलं जातं. सांप्रदायिक मतदानाचा निर्माता, मतदान ही सिस्टीम चालू करणारा मिंटो होता. त्याला फादर ऑफ कम्युनल इलेक्ट्रोड म्हटलं जातं मिंटोला. 1909ला मुस्लिमांना पहिल्यांदा देण्यात आले. नंतर 1919ला ते वाढवण्यात आले. तर कसे वाढवण्यात आले बघा, तर बघा 1919ला मॉन्टेग्यू ट्रान्सफर रिफॉर्ममध्ये सिख्स, इंडियन ख्रिश्चन्स, अँग्लो इंडियन्स आणि युरोपियन्सना वाढवण्यात आले. परत 1935च्या ॲक्टनं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935नं परत शेड्यूल कास्ट, डिप्रेस्ड क्लासेस, वुमन, लेबर यांना हे कम्युनल रिप्रेझेंटेशन वाढवण्यात आले. आता बघा म्हणजे त्यांची पॉलिसी कन्सिस्टन्सी आहे. आता आपल्या ॲग्रिकल्चर पॉलिसीमध्ये पॉलिसी फ्लिप फ्लॉप असते. पॉलिसी आता चायनाच्या पॉलिसीबद्दल लगेच चायनाने काही बॉर्डरवर काही इश्यू क्रिएट केला तर आपण त्यांचे ॲप बॅन करतो. म्हणजे ही पॉलिसी फ्लिप फ्लॉप आहे. म्हणजे एकदमच अचानक, म्हणजे अगोदर ते ॲप्स होते भारतामध्ये तेव्हा नॅशनल सिक्युरिटीला धोकाच होता ना. तुम्ही अचानक एकदम बॉर्डरवर काही इश्यू झाला तर नॅशनल सिक्युरिटीचं कारण देऊन बंद करता. पण अगोदर ते ॲप चालू होते तेव्हा नॅशनल सिक्युरिटीला गदा येतच होती ना. मग अगोदरच त्यांना रिस्ट्रिक्शन करत होते, अगोदर त्यांना एंट्री द्यायला नाही पाहिजे होती ना. म्हणजे ही पॉलिसी फ्लिप फ्लॉप आहे. पॉलिसी ऑफ कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे. जसं ॲग्रिकल्चरमध्ये जर वेळेस आपल्याला कांदा, टोमॅटो फार म्हणजे या पॉलिसीमध्ये फ्लिप फ्लॉप असते. म्हणजे त्यामध्ये शेतकऱ्याचं जास्त नुकसान होतं परत. तर कशामुळं, तर आपल्याकडे एक पॉलिसी ऑफ कन्सिस्टन्सी नाही. पॉलिसी एक सिस्टमॅटिक इन्स्टिट्यूशनल वेने, मोर कॉम्प्रेसिव्ह सस्टेनेबल वेने पॉलिसी असायला पाहिजे. ते आपल्याकडे बऱ्याच अंशी दिसत नाही. It abolished the Council of India established by the Government of India Act 1858. The Secretary of State for India was provided with the team of advisor. आता बघा, ब्रिटिश हे सुद्धा नेम चेंजिंग गव्हर्नमेंट होते, गेम चेंजिंग गव्हर्नमेंट नव्हते. त्यांनी नॉमिनकल्चरचं चेंज करून बराच आपला रणगाडा आहे, आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनचा रणगाडा चालवला आहे. बरेच नामकरण चेंज त्यांच्यापासून सुरुवात होती. तर जसं बघा, पहिल्यांदा त्यांनी केलं होतं बोर्ड ऑफ कंट्रोल आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर. आता ही सिस्टीम बोर्ड ऑफ कंट्रोल ही 1784च्या पिट्स इंडिया ॲक्टनं आली. कोर्ट ऑफ डायरेक्टर ही 1773नंच आली होती. पण त्यांचं सिस्टमॅटिक कामाचं फंक्शनचं सेपरेशन हे 1784च्या पिट्स इंडिया ॲक्टनं केलं होतं. ती सिस्टीम डायरेक्टरी म्हणून समजण्यात आली की बोर्ड ऑफ कंट्रोल पॉलिटिकल अफेअर बघल, कोर्ट ऑफ डायरेक्टर कमर्शियल अफेअर बनल. ही सिस्टीम त्यांनी परत बंद केली की नाही 1858च्या ॲक्टनं बंद केली. परत सिक्युरिटी ऑफ स्टेट आणि व्हाईसरॉय ऑफ इंडिया ही सिस्टीम आणली होती 1858च्या ॲक्टमध्ये. त्यामध्ये गव्हर्नर जनरल हे बंद केलं होतं. सिक्युरिटी ऑफ स्टेटला काय केलं होतं, काउन्सिल ऑफ इंडिया हे 15 मेंबर बॉडी 1858ला सपोर्ट करण्यासाठी होती. ती त्यांनी एंडेड केली 1935च्या ॲक्टनं आणि एक टीम ऑफ ॲडवायझर देण्यात आली. कुणाला, सिक्युरिटी ऑफ स्टेटला. तर पुढे काय बघा आता, इट एक्सटेंडेड फ्रँचायसी अबाउट 10% ऑफ टोटल पॉप्युलेशन गॉट वोटिंग राईट. तर हळूहळू त्यांनी वोटिंग सिस्टीम वाढवण्यात आली आणि फ्रँचायसी 10% देण्यात आली. आपण पाठीमागील लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे की ब्रिटिशांनी कधीही युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचायसी दिली नाही. It provided for establishment of Reserve Bank of India to control the currency and credit of country. तर आता बघा इथं RBI बद्दल आले तर हिल्टन यंग कमिशन होतं. त्यांना RBI स्थापन करण्यासाठी रिकमेंडेशन केली. त्याद्वारे RBI ॲक्ट 1934 झाला आणि RBI 1 एप्रिल 1935ला स्थापन करण्यात आली. त्याचं स्टार्टिंगचं हेडक्वार्टर कोलकाता होतं, लक्षात ठेवा. 1937ला कोलकातावरून ते मुंबईला आणण्यात आले. नॅशनलायझेशन झालं 1 जानेवारी 1949ला.
नॅशनलायझेशनला सी डी देशमुखचा विरोध होता. जे फर्स्ट गव्हर्नर होते, इंडियन गव्हर्नर होते सी डी देशमुख, पण परत त्यांनी मान्य केले 1 जानेवारी 1949ला. आता 25वे शक्तिकांत दास हे गव्हर्नर आहेत RBIचे. आता बघा, इम्पिरियल बँकेचं SBIमध्ये रूपांतर करण्यासाठी AD गोरवाला समिती होती 1955. नाबार्डसाठी 1982ला B शिवरामन यांची कमिटी होती, लक्षात ठेवा. तर पुढे बघा, इट प्रोव्हाइडेड फॉर इस्टॅब्लिशमेंट ऑफ नॉट ओनली फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशन बट ऑल्सो प्रोव्हिन्शियल पब्लिक सर्व्हिस कमिशन अँड जॉईंट public service commission for 2 or more provinces. It provided for the establishment of federal court which was set up in 1934. तर आता बघा, थोडं कंपॅरेटिव्हली चार्ट आपण प्रिपेअर केले आहेत. 1919च्या ॲक्टनं काय केलं, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्मनं काय केलं, बजेटचं सेपरेट केलं होतं, सेंट्रल बजेट, प्रोव्हिन्शियल बजेट. तर 1935च्या ॲक्टनं काय सेपरेशन केलं बघा, फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याला आपण UPSC लक्षात ठेवू, प्रोव्हिन्शियल पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्याला आपण MPSC लक्षात ठेवू, आणि जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन असं स्थापण्याची परवानगी देण्यात आली आहे, हे 3 प्रकारचं. तर अशा प्रकारे त्यांनी काय केलं, इस्टॅब्लिशमेंटची परवानगी दिली की तुम्ही UPSC स्थापना करा, MPSC करा, जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन करा. फेडरल कोर्ट 1934ला करण्यात आलं. आता इंडिया काउन्सिल ॲबॉलिश करण्यात आली कुठल्या, 1935च्या ॲक्टनं. 1935च्याच ॲक्टने फेडरल कोर्ट 1934ला स्थापन करण्यात आलं. आता एक टर्म आहे प्रिन्सिपल ऑफ कॉन्स्टिट्युशनल ॲटोक्रेसी, ही 1935च्या ॲक्टनं आणली असं म्हणलं जातं. 1935च्या ॲक्टनं काय आणली, तर प्रिन्सिपल ऑफ कॉन्स्टिट्युशनल ॲटोक्रेसी. ॲटोक्रेसी म्हणजे काय, अ सिस्टीम ऑफ गव्हर्नमेंट इन विच वन पर्सन हॅज कम्प्लीट पॉवर. एकाधिकारशाही, जसं गव्हर्नरच्या हातात असेल, एकाधिकारशाही ही सिस्टीम, कॉन्स्टिट्युशनल ॲटोक्रेसी, एकाधिकारशाही आणली 1935च्या ॲक्टनं आणली असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 एक इम्पॉर्टंट ॲक्ट पाहिला आहे. त्याला जवाहरलाल नेहरूंनी चार्टर ऑफ बॉन्डेज और स्लेव्हरी, गुलामगिरीची सनद असे म्हटले होते. तर आता बघणार आहोत आपण इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947. ऑन फेब्रुवारी 20, 1947, द ब्रिटिश प्राईम मिनिस्टर क्लेमेंट ॲटली डिक्लेअर दॅट ब्रिटिश रूल इन इंडिया वुड एंड बाय जून 30, 1948, आफ्टर विच द पॉवर वुड बी ट्रान्सफर्ड टू रिस्पॉन्सिबल इंडियन हँड्स. तर एक फायनल डेडलाईन त्यांनी सांगितली की 30 जून 1948 पूर्वी आम्ही हा देश सोडून जाणार आहोत. This announcement was followed by agitation by Muslim League demanding the partition of country. आता बघा, 1940ला लाहोर सेशन झालं होतं, कुणाचं, मुस्लिम लीगचं. तेव्हापासून मोहम्मद अली जिन्ना बोकला गए थे, वो क्या बोल रहे थे, हमें पार्टीशन ही चाहिए. एक ही डिमांड थी, पार्टीशन. त्यानंतर 1940 नंतर त्यांची एकच डिमांड होती. 16 ऑगस्ट 1946ला त्यांनी डायरेक्ट ॲक्शन डे आणि हिंदू मुस्लिम दंगल पेटवण्याचे काम केले होते 16 ऑगस्ट 1946ला. कारण ती 1940पासूनच त्यांनी पार्टिशनची डिमांड केली होती. ते आपण परत डिटेल पाहणार आहोत. पण आता बघा, अगेन ऑन जून 3, 1947, द ब्रिटिश गव्हर्नमेंट मेड इट क्लिअर दॅट एनी कॉन्स्टिट्यूशन फ्रेम बाय द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली ऑफ इंडिया फॉर्म इन 1946 कांट अप्लाय टू दोज पार्ट्स ऑफ द कंट्री विच वेअर अनविलिंग टू ॲक्सेप्ट इट. तर 3 जून 1947 एक महत्त्वाची डेडलाईन आहे, लक्षात ठेवा. हे बी 3 जून 1947ला सांगण्यात आलं की कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली स्थापन करण्यात आली. कुठल्या इश्यूनं, तर कॅबिनेट मिशन प्लॅननं आपण कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली स्थापन करण्यात आली. ऑन द सेम डे 3 जून 1947, लॉर्ड माउंटबॅटन, द Viceroy of India, put forth the partition plan known as a Mountbatten Plan. The partition plan आणला कोणी, लॉर्ड माउंटबॅटनने आणला, त्यालाच माउंटबॅटन प्लॅन म्हणतात. The plan was accepted by the Congress and Muslim League. Immediate effect was given to plan by enacting the Indian Independence Act 1947. तर बघा,
इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947, ब्रिटिश प्राईम मिनिस्टर होते क्लेमेंट ॲटली. त्याने एक फायनल डेडलाईन सांगितली की 30 जून 1948 त्याच्या अगोदरच आम्ही सोडून जाणार आहोत. ती फायनल डेडलाईन 3 जून 1947ला, फायनल डेडलाईन 30 जून 1948 सांगितली आणि त्याच्या अगोदर 30 जून 1947ला माउंट बॅटन प्लॅन आणला, पार्टिशन प्लॅन, त्यालाच बाल्कनायझेशन प्लॅन म्हटलं जातं. आता बघा, या 3 जून 1947च्या बाल्कनायझेशन प्लॅननं काय सांगितलं, इट प्रोव्हाइडेड फॉर गव्हर्नन्स ऑफ ईच ऑफ द डोमिनियन्स अँड द प्रोव्हिन्सेस बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935. तर या माउंट बॅटन प्लॅननं सांगितलं की 1935च्या ॲक्टनुसार आम्ही प्रोव्हिन्सेसचा गव्हर्नन्स अरेंज करू टिल द न्यू कॉन्स्टिट्यूशन फ्रेम, जोपर्यंत नवीन कॉन्स्टिट्यूशन तयार होत नाही. द डोमिनियन वेअर हावेअर ॲथोराइज टू मेक मॉडिफिकेशन इन द ॲक्ट्स. डोमिनियनला परवानगी दिली की तुम्ही ॲक्ट्समध्ये चेंज करू शकता, पण तोपर्यंत गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935नं राज्यकारभार चालेल. आता बघा, द फीचर ऑफ दिस ॲक्ट बघा आता. इट एंडेड द ब्रिटिश रूल इन इंडिया, डिक्लेअर इंडिया ॲज अ इंडिपेंडेंट सॉव्हरेन स्टेट फ्रॉम ऑगस्ट 15, 1947. तर इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947नं सांगितलं की भारत हे स्वतंत्र सार्वभौम राज्य असेल 15 ऑगस्ट 1947ला. आपल्या अगोदर एक दिवस पाकिस्तान 14 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. It provided for partition of India and creation of two independent dominions of India and Pakistan with the right to secede from British Commonwealth. तर या इंडियन इंडिपेंडन्स ॲक्टनं सांगितलं की इंडिया एक डोमिनियन असेल आणि पाकिस्तान एक डोमिनियन असत, ते त्यांचे कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली दोघांची सेपरेट असेल. इट ॲबॉलिश द ऑफिस ऑफ व्हाईसराय अँड प्रोव्हाइडेड फॉर इच डोमिनियन अ गव्हर्नर जनरल who was to be appointed by the British King on the advice of Dominion Cabinet. आता बघा, आपण अगोदरपासून बघतोय ब्रिटिश गव्हर्नमेंट नेम चेंजिंग गव्हर्नमेंट होतं, गेम चेंजिंग गव्हर्नमेंट होतं, ज्यांनी 1857च्या उठावानंतर काय केलं, गव्हर्नरचे जनरल हे पद रद्द करून त्या जागी व्हाईसराय आणलं. जो व्हाईसराय ब्रिटिश क्राऊनला जबाबदार असेल आणि त्यासोबत एक सिक्रेटरी ऑफ स्टेट भारत मंत्री आणला, जो कॅबिनेटचा पार्ट असेल आणि ब्रिटिशच्या पार्लमेंटला जबाबदार असेल. तर त्यांनी काय केलं, 1947च्या ॲक्टनं काय केलं, हे व्हाईसराय पद रद्द केलं. त्या जागी पुन्हा डोमिनियन स्टेटसचा वसाहतीचा एक गव्हर्नर जनरल असेल, डोमिनियनचा एक गव्हर्नर जनरल असेल, असं एक पद तयार करण्यात आलं आणि तो ब्रिटिश किंग अपॉइंट करेल कुणाच्या, डोमिनियन कॅबिनेटच्या परवानगीने. हिज मॅजेस्टीज गव्हर्नमेंट इन ब्रिटन वॉज टू हॅव नो रिस्पॉन्सिबिलिटी विथ रिस्पेक्ट टू गव्हर्नमेंट ऑफ इंडिया और पाकिस्तान. आता बघा, ब्रिटिशांना ज्यावेळेस 1942लाच कळालं क्विट इंडिया मुवमेंटच्या वेळेसच की आपण जास्त वेळ रूल करू शकत नाहीत, ज्यावेळेस त्यांचा कॉन्फिडन्स हा जमिनी उद्ध्वस्त झाला होता. तो 1922ला चोरी हत्याकांडात झाला नाही, 1930ला झाला नाही, पण 1942ला तो त्यांचा कॉन्फिडन्स जमिनी उद्ध्वस्त झाला होता. त्यांना कळलं होतं, कारण आर्मीची रिबिलियन्स व्हायला लागली. आर्मी रिबिलियन म्हणजे ही टोकाचे पाऊल असतं आणि तेव्हाच त्यांना कळालं की आपण जी रेन म्युटिनी झाली होती 1946ला, इंडियन नेव्ही म्युटिनी, तेव्हाच त्यांना कळालं की यानंतर तर आपण राज्यकारभार करू शकत नाही ना, आपला अंत आलेला आहे, इतिश्री आलेली आहे. तर बघा, इट empowered the Constitution Assembly of the two dominion to frame and adopt any constitution for their respective nation and to repeal any act of the British Parliament including independence itself. कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीला पाकिस्तानचे असो इंडियाचे असो त्यांनी असं इम्पॉवर केलं की तुम्ही तुमचे ॲक्ट करू शकता आणि इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट हा सुद्धा ॲक्ट तुम्ही रिपील करू शकता, अशा प्रकारची पॉवर देण्यात आली. इट empowered Constitution Assembly of both the dominion to legislate for their respective territory till that new constitution were drafted and enforced. तोपर्यंत तुम्ही तुमच्या संविधान सभेने कायदा बनवायचा अधिकार दिला, रिपील करायचा अधिकार दिला. नो ॲक्ट ऑफ द ब्रिटिश पार्लमेंट पास आफ्टर 15 ऑगस्ट 1947 वॉज टू एक्सटेंड टू आयदर ऑफ द न्यू डोमिनियन अनलेस इट वॉज extended thereto by law of legislature of the dominion.
15 ऑगस्ट 1947 नंतर कोणताही ब्रिटिश पार्लमेंटचा ॲक्ट हा वसाहतींना इंडिया किंवा पाकिस्तान या वसाहतीला लागू होणार नाही, जोपर्यंत ते वसाहत तो ॲक्ट लेजिस्लेट करत नाहीत. It abolished Office of Secretary of State for India and transferred his function to Secretary of State for Commonwealth Affairs. बघा, हा जे 1858 व्हाईसराय आणि सेक्रेटरी ऑफ स्टेट ही 2 पदं आली होती, ते 1947च्या ॲक्टनं हे परत रद्द करण्यात आली बघा. तर सेक्रेटरी ऑफ स्टेट हे भारत मंत्रीपद रद्द करून त्याचे कार्य हे सेक्रेटरी ऑफ स्टेट फॉर कॉमनवेल्थ अफेअर्सला देण्यात आले काम. आता बघा अशा आता बघा हे आपण बघितलं नेम चेंजिंग गव्हर्नमेंट कसं आहे. सेंट्रलाइज आणि युनिटरी फीचर तर ब्रिटिशांचं राहिलंच होतं. डिव्हाइड अँड पॉलिसी त्यांची कन्सिस्टंट 1773 पासून 1947 पर्यंत कन्सिस्टंट पॉलिसी होती. तर बघा आपण एक थोडक्यात बघूया. 1773ला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल करण्यात आलं. वॉरन हेस्टिंग पहिला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल बनला. 1833च्या ॲक्टनं गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल बिकम गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया प्युअरली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी बनली 1833च्या ॲक्टनं. आणि ते लॉर्ड विल्यम बेंटिंग बनला पहिल्यांदा गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया. त्यानंतर 1858 ॲक्टनं गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाचं व्हाईसराय नामकरण केलं. लॉर्ड कॅनिंग बनला पहिला व्हाईसराय. 1947ला व्हाईसरायचं नॉमेनक्लेचर गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया करण्यात आलं आणि पहिला माउंटबॅटन हा गव्हर्नर जनरल ऑफ इंडिपेंडंट इंडिया बनला. आणि आपला फर्स्ट अँड लास्ट इंडियन गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया हे सी राजगोपालचारी होते. तर बघा आता It proclaimed the lapse of British paramountcy over Indian princely state and treaty relations with tribal area from August 15, 1947. ब्रिटिश पॅरामाउंटसी सार्वभौमत्व खतम झाले. हे 15 ऑगस्ट 1947ला ब्रिटिशांची सार्वभौमता, ब्रिटिशांची सर्व पॉवर, सर्व शक्ती खतम झाली. ही लॅप्स ऑफ ब्रिटिश पॅरामाउंटसी, सर्व प्रभुत्व खतम झाले हे सांगण्यात आलं. It granted freedom to the Indian princely state either to join dominion of India or Pakistan or to remain independent. तर त्यांनी सांगितलं की इंडियामध्ये जॉईन व्हा, पाकिस्तानमध्ये जॉईन व्हा किंवा इंडिपेंडेंट व्हा. It provided for governance of each dominion and the provinces by the Government of India Act 1935 till the new constitution were framed. The dominions were however authorized to make modification in the act. त्यांनी सांगितलं की तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935नं तुमचा राज्यकारभार चालू ठेवा किंवा त्यामध्ये मॉडिफिकेशन तुमच्या डोमिनियनमध्ये वसाहतीमध्ये कायदे तयार करून तुमच्या घटना समितीमध्ये कायदा तयार करू शकता. इट डिप्राइव्ड ब्रिटिश मोनार्क the right to veto bills, ask for reservation of certain bills for his approval, but the right was reserved for Governor General. The Governor General would have full power to assent to any bill in the name of His Majesty. तर यांनी काय केलं, ब्रिटिश राजा होता मोनार्कचा राईट टू वेटो बिल नकाराधिकार काढून घेण्यात आला. तो राईट त्यांनी गव्हर्नर जनरलला दिला. गव्हर्नर जनरलला फुल पॉवर होती की कुठलं बिल पास करायचं कुठलं नाही. आपण पहिला आपला गव्हर्नर जनरल ही लॉर्ड माउंटबॅटन होते. आपणच त्याला लॉर्ड माउंटबॅटनला गव्हर्नर जनरल केले होते. It designed the Governor General of India, provincial governor as a constitutional nominal heads of the state. They were made to act on the advice of respective council of ministers in all matter. तर गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया आणि प्रोव्हिन्शियल गव्हर्नर हे नॉमिनल हेड आपण डिझाईन केलं. इट ड्रॉप द टायटल ऑफ इम्पेरर ऑफ इंडिया अँड रॉयल टायटल्स ऑफ किंग ऑफ इंग्लंड. इम्पेरर ऑफ इंडिया, रॉयल टायटल्स आपण बंद केली. आपल्या घटनेमध्ये ही आर्टिकल 18 हे ॲबोल्युशन ऑफ टायटल्स आहेत. जे रॉयल टायटल दिले होते ते रॉयल टायटल आपण घटनेमध्ये बंद करण्यात आले, लक्षात ठेवा. फक्त अकॅडमिक एक्सलन्सचे टायटल असतील. डिस्कंटिन्यूड द अपॉइंटमेंट ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस अँड रिझर्वेशन ऑफ पोस्ट बाय सेक्रेटरी ऑफ स्टेट फॉर इंडिया. तर भारत मंत्रीची
अपॉइंटमेंट करत होता सिव्हिल सर्व्हिसची, रिझर्वेशन ऑफ पोस्ट होती ते डिस्कंटिन्यू केलं. द मेंबर्स ऑफ द सिव्हिल सर्व्हिस अपॉइंटेड बिफोर 15 ऑगस्ट 1947 वुड कंटिन्यू टू एन्जॉय ऑल बेनिफिट्स दॅट दे वेअर इंटाइल्ड टू टिल दॅट टाईम. 15 ऑगस्ट 1947च्या पूर्वीचे जे सिव्हिल सर्वंट होते ते त्यांचे बेनिफिट्स आहेत, त्यांची सर्व्हिस पुढे चालूच राहिली, ते बंद झाली नाही. पण अपॉइंटमेंट होती सिव्हिल सर्व्हिस करायची, जो सिक्युरिटी ऑफ स्टेट भारतमध्ये करायचा, ती सिस्टीम बंद झाली. अपॉइंटमेंट बंद झाली भारत मंत्र्याद्वारे, पण जी सिव्हिल सर्वंट होते त्यांचे बेनिफिट्स किंवा त्यांचा अधिकार तसेच कंटिन्यू राहिले. ॲट द स्ट्रोक ऑफ मिडनाईट ऑफ 14-15 ऑगस्ट 1947 ब्रिटिश रूल केम टू एंड अँड पॉवर वॉज ट्रान्सफर्ड टू द टू न्यू इंडिपेंडेंट डोमिनियन्स ऑफ इंडिया अँड पाकिस्तान. तर त्या दरम्यान काय करण्यात आलं, एक बाउंड्री कमिशन काढलं. द बाउंड्रीज बिटवीन टू डोमिनियन्स वेअर डिटरमाइंड बाय द बाउंड्री कमिशन हेडेड बाय रॅडक्लिफ. तर लक्षात ठेवा, रॅडक्लिफ कमिशन ही इंडिया पाकिस्तान बॉर्डरच्या रिलेटेड आहे. मॅकमोहन लाईन ही इंडिया चायनाच्या रिलेटेड आहे. तर पाकिस्तान इन्क्लुडेड प्रोव्हिन्सेस ऑफ वेस्ट पंजाब, सिंध, बलुचिस्तान, ईस्ट बंगाल, नॉर्थ वेस्टर्न फ्रंटियर प्रोविन्स अँड डिस्ट्रिक्ट ऑफ सिलेट इन आसाम. द रिफरंडम इन द नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोविन्स अँड सिलेट वॉज इन फेवर ऑफ पाकिस्तान. तर अशा प्रकारे पाकिस्तानमध्ये हे भाग होते. हे बाउंड्री कमिशन होतं रॅडक्लिफ लाईन म्हणून, आणि ते रॅडक्लिफ लाईन इंडिया पाकिस्तानच्या रिलेटेड आहे, लक्षात ठेवा. आणि इंडिया चायनासाठी मॅकमोहन लाईन आहे. लॉर्ड माउंटबॅटन became the first Governor General of the new Dominion of India. He swore in the Jawaharlal Nehru as the first Prime Minister of independent India. The Constitutional Assembly of India formed in 1946 became the Parliament of Indian Dominion. The Constitutional Assembly of India formed in 1946 became Parliament of Indian Dominion. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचे आहे. तर पुढे बघूया. तर बघा, आता आपण काय केलं, फर्स्ट गव्हर्नर जनरल ऑफ डोमिनियन इंडिया आपण लॉर्ड माउंटबॅटनला अपॉइंट केलं इंडियानं. पण पाकिस्ताननं काय केलं, फर्स्ट गव्हर्नर जनरल ऑफ डोमिनियन पाकिस्तान हे मोहम्मद अली जिन्ना यांना केलं. त्यांना फादर ऑफ नेशन ऑफ पाकिस्तान म्हटलं जातं. आणि आपण फर्स्ट प्राईम मिनिस्टर ऑफ डोमिनियन इंडिया हे जवाहरलाल नेहरूला केलं. तर फर्स्ट प्राईम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान हे लियाकत अली खान होते. जे लियाकत अली खान हे इंट्रीम गव्हर्नमेंटमध्ये फायनान्स मिनिस्टर होते, जे मुस्लिम लीगचे मेंबर होते. तर अशा प्रकारे आपण 1947 ॲक्ट बघितला आहे. आपण ॲक्टच्या बाबतीत इंटरिम गव्हर्नमेंट थोडक्यात पोर्टफोलिओ एक बघूया, जे हा ॲक्ट आणि हा हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडचा चॅप्टर आपला संपेल. तर बघा, इंटरिम गव्हर्नमेंट 1946 मेंबर्स आणि पोर्टफोलिओ बघत आहे. त्यांच्याकडे कोणती खाती होती. जवाहरलाल नेहरू वाईस प्रेसिडेंट ऑफ काउन्सिल, एक्सटर्नल अफेअर अँड कॉमनवेल्थ रिलेशन हे खाते होते. सरदार वल्लभभाई पटेल होम इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग, डॉक्टर राजेंद्र प्रसाद फूड ॲग्रिकल्चर, डॉक्टर जॉन मताही इंडस्ट्री सप्लाय, जगजीवन राम लेबर, सरदार बलदेव सिंग डिफेन्स, CH भाभा वर्क्स माइन्स पॉवर्स, लियाकत अली खान फायनान्स, अब्दुल रब निस्तार पोस्ट अँड एअर्स, असफ अली रेल्वेज अँड ट्रान्सपोर्ट्स, C राजगोपालचारी एज्युकेशन आर्ट्स. आता बघा, C राजगोपालचारी ही फर्स्ट अँड लास्ट गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होते. इंडियन गव्हर्नर जनरल ऑफ फर्स्ट अँड लास्ट इंडियन गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया C राजगोपालचारी. चुंद्रीगर कॉमर्स, गजनफर अली खान हेल्थ, जोगेंद्रनाथ मंडल लॉ. आता बघा, द मेंबर्स ऑफ द इंटरिम गव्हर्नमेंट वेअर मेंबर्स ऑफ व्हाईसरॉय एक्झिक्युटिव्ह काउन्सिल. द व्हाईसरॉय कंटिन्यू टू बी द हेड ऑफ द काउन्सिल, बट द जवाहरलाल नेहरू वॉज डिझाईन ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट ऑफ द काउन्सिल. तर व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन होता, आणि व्हाईस प्रेसिडेंट ऑफ द काउन्सिल हे जवाहरलाल नेहरू होते. लक्षात ठेवा. फ्री कॅबिनेट ऑफ फ्री इंडिया मेंबर्स अँड पोर्टफोलिओ. तर बघा,
जवाहरलाल नेहरू यांच्याकडे प्राईम मिनिस्टर, एक्सटर्नल अफेअर्स, कॉमनवेल्थ रिलेशन्स, सायंटिफिक रिसर्च. सरदार वल्लभभाई पटेल, होम इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग स्टेट्स. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, फूड अँड ॲग्रिकल्चर. मौलाना अबुल कलाम आझाद, एज्युकेशन. जॉन मथाई, रेल्वे अँड ट्रान्सपोर्ट. आर के शनमुखचट्टी, फायनान्स. आणि पहिले बजेट, इंडिपेंडंट इंडियाचं बजेट आर के शनमुखचट्टीने मांडलं, आपण बघितलं. डॉक्टर बी आर आंबेडकर, लॉ. जगजीवन राम, लेबर. सरदार बलदेव सिंग, डिफेन्स. राजकुमार अमृत कौर, हेल्थ. सी एच भाभा, कॉमर्स. रफी अहमद किडवाई, कम्युनिकेशन. डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी, इंडस्ट्रीज सप्लाईज. लक्षात ठेवा. मॅग्नॅनिमिटी, पॉलिटिकल मॅग्नॅनिमिटी, मनाचा मोठेपणा म्हणजे काय, तर जवाहरलाल नेहरूंनी विचाराने आणि पॉलिटिकल पार्टीनेही विरोधात असणारे श्यामाप्रसाद मुखर्जी यांना इंडस्ट्रीज आणि सप्लाईज मिनिस्टर केले होते. तसा मोठेपणा आता रेअरेस्ट ऑफ रेअर झाला आहे, नसण्यातच जमा आहे. व्ही एन गाडगीळ, वर्क माइंड्स पॉवर्स. तर अशा प्रकारे आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघितलं आहे. तर लेसन काय आहेत बघा आपल्याला. लेसन फ्रॉम ब्रिटिश रूल. तर आपल्या सगळ्यात म्हणजे ब्रिटिशांनी आपल्या सगळ्यात विकनेस पाहिली होती, म्हणजे आपली युनिटी नाही, एकता नाही. युनिटी इन डायव्हर्सिटी, युनिटी इज अवर स्ट्रेंथ. ते लक्षात आलं. एक लेसन फ्रॉम ब्रिटिश रूल एक महत्त्वाचं लेसन आहे. युनायटेड वी स्टँड, डिव्हायडेड वी फॉल. आणि ब्रिटिशांनी याचाच डिव्हायडेशनचा, कास्ट, रिलिजन, रेस, कास्ट आणि रॅशियल सुपरिटी, आणि आपण ब्रिटिश कसे सुपिरियर आहेत त्यांनी याचाच गैरफायदा घेतला. राईट लेसन फ्रॉम ब्रिटिश. ते ट्रेडर, व्यापारी म्हणून आले आणि आपल्यावर रूलर बनून गेले. ह्युमिलिएशन रूल होता आपल्यावर. एक्सप्लॉयटेशन, एव्हरी सेक्शन ऑफ सोसायटी, फार्मर असो, ट्रेडर असो, सर्वांचं एक्सप्लॉयटेशन केलं. आपल्यावर राज्यकारभार त्यांनी केला. तर आपण लेसन काय, युनिटी एक महत्त्वाचं लेसन आहे. डायव्हर्सिटी इज स्ट्रेंथ ऑफ इंडिया. वैविधता ही आपली स्ट्रेंथ आहे, ती आपली जोपासली पाहिजे, नर्चरिंग केली पाहिजे. ब्रिटिशर पॉलिसी ऑफ डिव्हायड अँड रूल. कम्युनल इलेक्ट्रोड त्यांनी शेवटपर्यंत 1935च्या ॲक्टपर्यंत आणला होता. त्यांनी पॉलिसी कन्सिस्टंट ठेवली होती. आता करंट पॉलिटिशियन क्लायमेटमध्ये कधी कधी डिव्हायड अँड रूल आणि त्यामध्ये ॲडिशन करून डायव्हर्ट अँड रूल ही पॉलिसीचा कधी कधी प्रत्यय येतो. डिव्हायड अँड रूल करायचं. मग आता काही मीडिया पर्सन ही हिंदू मुस्लिम डिबेट असतं, त्यावर त्यांचं दुकान चालू आहे, हिंदू मुस्लिम डिबेटचं दुकान. डिव्हायड अँड रूल आणि डायव्हर्ट अँड रूल, त्यांना पॉलिटिकल सपोर्ट आहे का नाही आपल्याला माहीत नाही, पण मीडिया पर्सन ही डिव्हायड अँड रूल आणि डायव्हर्ट अँड रूल या पॉलिसीला फॉलो करतात. बऱ्याच सम पॉलिटिशियन ऑल्सो डिव्हायड अँड रूल आणि डायव्हर्ट अँड रूल आपली राजकीय पोळी भाजण्याचे काम चालू आहे. कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स, विघातक नाही, विधायक राजकारण केलं पाहिजे. विधायक, नॉट विघातक पॉलिटिक्स. कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स काळाची गरज आहे. गुड क्वालिटी एज्युकेशन, हेल्थ केअर, स्टेबल इकॉनॉमी, ह्या गोष्टी आपल्या पॉलिटिकल इश्यू बनले पाहिजे. आता नांदेड, मुंबई, छत्रपती संभाजीनगर इथं बघितले आहेत आपण, एका दिवशी 20च्या वर पेशंट यांची डेथ ऑफ पेशंट होत आहे. यावर आपल्या हेल्थ केअरचा इश्यू होतो आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगल्भ राज्यामध्ये होत असेल तर UP, बिहार, बिमारू स्टेटमध्ये काय अवस्था असेल त्याचा विचार करा. 10th. तर अशा प्रकारे आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड डिटेल पाहिलेलं आहे. तर हे लेक्चर झालेलं आहे. ओके, थँक्स फॉर कोऑपरेशन.